तर गावची लोक कशी भरपूर अशी तंदुरुस्त असतात आणि कोणत्याही प्रकारच्या पालेभाज्या म्हटलं ना एकदम सोन्याहून पिवळं असतं. तर पालेभाजी म्हटलं का. नमस्कार मंडळी, मी प्रमिला पाटील कोल्हापुरी किचनमध्ये अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर मंडळी, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले पालेभाजीचा प्रकार. तर पालेभाजीच्या भरपूर साऱ्या रेसिपीज आम्ही आमच्या चॅनलला अपलोड केलेल्या आहेत, त्या तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन पाहू शकता. तर ही एक आहे शेतातली भाजी आहे. ह्याचं नाव आहे पंढरी माठ. जे उसाचे मळे असतात ना त्यामध्ये बांधाला ही भाजी लावलेली जाते. तर काल प्राची आमची गावी गेली होती ते एका दिवसासाठी, तर तिने ही भाजी घेऊन आलेली आहे. तर त्याच्यासाठी मी आता भाजीची रेसिपी बनवणार आहे. तर ही भाजी आता कशी आहे, काय आहे, त्याचे गुणधर्म काय आहेत ते सगळं तुम्हाला मी आता सांगणार आहे. अशा माठामध्ये भरपूर सारे प्रकार असतात. हिरवा माठ असतो, लाल माठ असतो किंवा काठ माठ असतो. तसंच हा एक पंढरी माठ आहे. साधारण हा हिरव्या माठासारखाच दिसतो. हे बघा, तर ही भाजी आता कुटून दिलेली आहे. खूप लांब अशी असते, तर याला ना असे फाटे फुटलेले असतात. कुटीची भाजीसारखी तयार झालेली असते ही. तर त्याची ही मुळे अशी प्रकारची असतात. हे बघा, आणि ही आपण अशी कुटून घेतली ना का त्याला अजून फांद्या फुटत जाणार. तर जून झाल्यावरती भाजी अशी होते, म्हणजे असे त्याला बिया येतात. हे बघा, अजून ही कोवळे एकदम आहे. तर ही मोठी मोठी झाली ना का असे तुरे येतात त्याला. मग त्याची आपण तेव्हा पानच घ्यायची असतात. मग आता ही भाजी एकदम कोवळी आहे. हे बघा, फक्त जर असे दोरबीर असतील ना ते आता मी तुम्हाला कशी साफ करायची ते दाखवते. तरी हिरवीगार माठाची भाजी आता आपण साफ करून पाहूया. असे म्हणजे याचे दोर असतात ते काढून घ्यायचे फक्त. जर कोवळी असेल तर तुम्ही अशी पूर्ण अशी घेतली तरी चालेल, पण हे दोर असतात नाही थोडे शक्यतो काढून घ्यायचे. आणि खूप घाई असेल आणि नाही दोर काढले ना तरी काही एवढं त्याच्यामुळं काही त्रास होत नाही, कारण एकदम कोवळी भाजी आहे. पण मी तुम्हाला दाखवते कशी साफ करायची असते. हे बघा, अशा पद्धतीने नाही मी साफ करून घेते. नाही पानं बिनं काय ना, फक्त बघायचं म्हणजे पानाला कुठे अशी किडकी पानं असतील ना ते देखील दाखवते तुम्हाला कशी असतात. ती थोडीशी कीड लागली असते बघा, अशी होल होल असतात. हे बघा, ही अशी किडकी जर असती अशी सुकलेली असतील तर ती आपण घ्यायची, कारण या भाजीमध्ये ही शेतातली भाजी आहे, त्यामुळे घाणीतली भाजी नाही आहे किंवा कोणत्याही खतावर केलेली भाजी नाही आहे ही. आणि ही भाजी म्हणजे अशी याचे भरपूर सारे गुणधर्म, म्हणजे ही पौष्टिक भाजी आहे आणि भरपूर सारे जीवनसत्व असतात त्याच्यामध्ये. डोळ्यांसाठी किंवा आपले डोळ्यांना जेव्हा कमी दिसायला लागते तेव्हा अशा प्रकारची भाजी जर खाल्ली ना तर आपली दृष्टी चांगली होते. आपल्या शरीराच्या दृष्टीने भरपूर पौष्टिक भाजी असते ही. आणि याच्यामुळे आपल्या शरीरातले रोगप्रतिकार शक्ती असते नाही वाढते. तर गावची लोक कशी भरपूर अशी तंदुरुस्त असतात, कारण त्यांना कसं या शेतातल्याच भाज्या खायला मिळतात. कारण बहुतेक करून गावची मंडळी असतात ती शेतातल्या भाज्याच टाळतात, बाहेरच्या भाज्या टाळतात. कारण आपल्या शेतामध्ये सगळ्याच प्रकारच्या भाज्या होतात, ह्या भाज्या खातातच. पण शहरातल्या लोकांनी काय करायचं, कधीतरी इकडच्या भाज्या कशा असतात खतावरच्या असतात. तर तुम्ही तर कधीतरी आवर्जून गावाला जावा, अशा रानभाज्या शेतातल्या घेऊन या आणि नक्की करून पाहता. आता ही भाजी मी या पद्धतीने साफ करते आणि मग तुम्हाला स्वच्छ ही भाजी धुवून चिरूनच एकदम दाखवते सर्व साहित्य सकट. तर मंडळी, आता ही ना भाजी चिरून झालेली आहे. हे बघा, अशी एवढी अशी चिरलेली आहे मी. जरा मोठी मोठी ठेवली आहे, कारण या भाजीला कसं पाणी सुटतं भरपूर सारं, त्यामुळे थोडीशी मोठी ठेवली आहे मी. आणि छान असं पाणी पण पूर्ण सुकून घेतलं आहे. आणि 2 हे कांदे आहेत मोठे, बारीक करून चिरून घेतलेत. लाल मिरच्या आहेत, 4 मिरच्या आहेत म्हणजे अशा. तर लाल मिरच्या ना या भाजीत घातल्या ना का छान अशी भाजीला अजून सुंदर चव येते. आणि थोडंसं ओलं खोबरं, चवीनुसार मीठ. आणि यामध्ये मी आता 2 पळ्या तेल टाकणार आहे. तर 2 पळ्या मी तेल टाकून घेते. हा तवा आहे ना लोखंडाचा आहे आणि खोलगट तवा आहे. लोखंडी तव्यामध्ये अशा भाज्या पालेभाज्यांना ना फार सुंदर अशी चव येते. आणि हे बघा, एकदम कमी साहित्य आहे, अगदी कांदा, खोबरं, मिरची आणि मीठ. तर आता मी कांदा टाकून घेते.
याचमध्ये मी मिरच्या पण टाकते. तेलामध्ये भाजून घेते. हे आपल्याला जास्त अशी लाल करायची नाही, तांबूस करायचं नाही. तर थोडंसं त्याचा कच्चेपणा घालवायसाठी आपल्याला फक्त परतून घ्यायचा आहे कांदा. बघा आता हे छान भाजला आहे. याच्यात मी 1 चमचाभर मीठ टाकते. बघा हे मीठ टाकले. पालेभाजीमध्ये मीठ पण खूप जास्त टाकलं तर मग खारट होते ती, म्हणून थोडंसं कमीच टाकायचं आधी. थोडंसं मऊ झालं आहे असा. आता यामध्ये मी भाजी टाकून घेते ही. बघा सुपात भाजी दाखवली होती ना, त्याच्यातली मी निम्मी भाजी केलेली आहे. थोडी निम्मी ठेवली आहे नंतरच्याला. गावच्या भाज्या कशा पुरून पुरून खायच्या असतात, छान लागतं एकदम आवडीनुसार. आणि कोणत्याही प्रकारच्या पालेभाज्या म्हटलं ना एकदम सोन्याहून पिवळं असतं. एकदम तवा भरलेला होता तर ते आवळून केवढीशी झाले बघा. पालेभाज्या कशा कमी होतात ना आवळल्या का. आमच्या गावाकडे या भाज्यांमध्ये असं तुरीची डाळ देखील टाकतात. तुरीची डाळ टाकायची याच्यामध्ये, चण्याची मुगाची डाळ टाकायची नाही. तुरीची डाळीमुळे छान चव लागते या भाजीला. आता मी नुसतं कांद्यावरच केलं आहे, कांदा जास्त टाकून. लोखंडी तव्यात टाकल्यामुळे लोखंडामध्ये भाज्या करून खाल्लेल्या ना शरीराला चांगलं असतं, आयर्न चांगलं मिळतं आपल्या शरीराला. तर आता ही 5 मिनटं ही भाजी अशीच ठेवणार. मग ह्याला पाणी सुटेल थोडं. ह्याच्यात आता मी झाकण ठेवणार नाही आहे. हे बघा आता 5 मिनटांनी ना ही भाजी छान अशी शिजली आहे. ह्याच्यामध्ये पाणी टाकायची गरज लागली नाही, याच्यात पाणी भरपूर असतं. तरी पण अजून हे बघा थोडंसं आहे पाणी. तसं पाणी थोडं आहे. तर आता ही खोबरं टाकते, तोपर्यंत हे पाणी सुकून जाईल खोबरं मुरेपर्यंत. त्याच्यावर मी खोबरं टाकून घेते. खोबऱ्यामुळे दिसायला छान दिसते, एकदम सुंदर सफेद हिरवी लाल. बघा किती फार. आणि चव देखील छान वाढते. अशी ही पंढरी मठाची भाजी आहे ना, खूप छान दिसते बघा. पौष्टिक भाजी आहे. तुमच्या लहान मुलांना देखील अशी मिळाली तुम्हाला रानावनातनं तर जरूर करून खावा. आमच्या तर शेतातच भाजी असते ही. आता ही भाजी तयार झाली. आता मी गॅस बंद करून घेते आणि डिश सर्व करून घेते. बघा मिरच्या पण किती सुंदर दिसतात लाल. पंढरी मठाची भाजी आहे ना तयार झालेली आहे. तर ह्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, शेजारची बेल आयकॉन देखील दाबा. धन्यवाद.